अंडा मसाला बनवण्यासाठी इथे मी 3 अंडी उकडलेली आहेत. इथे आपण अंडी उकडून कापून घेतलेली आहेत. ही अर्धे अर्धे पीस केलेले आहेत. मसाला आठवड्याचा कांदा खोबऱ्याचा, 2 चमचे लाल तिखट, गरम मसाला, टोमॅटो एक मोठं चिरलेलं आहे बारीक, कांदा बारीक चिरलेला आहे मोठा कांदा, कढीपत्ता, कोथिंबीर. इथे आपण वापरणार आहे हळद आणि धने पावडर. मी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण तेल घालूया. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे ते. आता याच्यामध्ये मी पहिल्यांदा टाकणार आहे कांदा, कढीपत्ता, कांदा चांगला ब्राऊन होईपर्यंत आपण इथे भाजणार आहे. थोडीशी हळद, धने पावडर, आता याच्यामध्ये टोमॅटो टाकणार आहे. छान असं परतून घ्यायचं आपल्याला कांदा आणि टोमॅटो. त्याच्यामध्ये मी लाल तिखट आणि आपला गरम मसाला टाकणार आहे. इथे आपला आठवड्याचा मसाला, कांदा खोबरं जो आपण बारीक करून ठेवलेला असतो ना, तो वापरलेला आहे. त्याच्यामध्ये आलं, लसूण, कांदा, खोबरं सगळं आहे. हा मी आता चांगला परतून घेणार आहे मीठ टाकून. अंडा मसाला बनवताना असा कांदा खोबऱ्याचा मसाला वापरायचा, जेणेकरून अंडा खोबऱ्याला चांगली चव येते. इथे मी 1 ग्लास छोटा पाणी टाकणार आहे हा मसाला शिजवून घेण्यासाठी. अंडा मसाला बनवताना असा कांदा खोबऱ्याचाच मसाला वापरायचा, जेणेकरून अंडा मसाल्याची चव खूप मस्त होते. बघा आपली ग्रेव्ही झालेली आहे. आता ह्याला एक 5 मिनिटं वाफ काढायची या ग्रेव्हीला. थोडंसं मीठ टाकूया आता. आणि 5 मिनिटं वाफ काढूया. बघा इथे आपली ग्रेव्ही मस्त मिळून आलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये अंडी टाकणार आहे आणि एक 5 मिनिटं
अंडी शिजून देणार आहे. आता एक 5 मिनिटं याला झाकण ठेवून वाफ काढूया. आपले अंडा ग्रेव्ही मसाला तयार आहे. आता आपण याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकूया. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओचे अपडेट येत राहतील. आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.